नमस्कार. काव्य शिकव मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज सगळ्यांनाच म्हणजे अख्ख्या जगाला वेड लावलं असेल तर ती वस्तू कोणती आहे? उत्तर सोपं आहे. तुमच्याकडे मनातही आली असेल ती वस्तू. पहिलं असं म्हणायचे की माणसाच्या गरजा पहिल्या गरजा कमीच होत्या, आता वाढत गेल्यात. अन्न, वस्त्र आणि निवारा त्या आताही आहेत आणि त्या कायम राहणार. गेल्या 30-40 वर्षात त्यात आणखीन एक भर पडली गरजेची, म्हणजे वीज. आपलं सगळं काम विजेवर व्हायला लागलं. वीज नसेल तर सगळी कामं थांबायला लागली, खोळंबायला लागली. त्यात आता गेल्या 15-20 वर्षात, निदान 10 वर्षात तरी सगळ्यांच्या हातात एक वस्तू असते, ती म्हणजे मोबाईल. तर मोबाईल आज एक गरज झाली आहे. मोबाईल हरवला, विसरलो कुठे, किंवा काय नादुरुस्त झाला तर माणूस बेचैन होतो. म्हणजे कामही थांबतात, वेळ जात नाही, बऱ्याच अडचणी येतात. त्यामुळे हे एक व्यसन लागलं आहे. मोबाईलला हे खूळ लागलं आहे सगळ्यांना. असं मालवणीत असं म्हणतात की तो खुळावलो हा. तर ही मालवणी कविता आहे, ती आज आपण ऐकूया. खूळ मोबाईलचा. जे तुम्ही बाहेर किंवा घरात जे प्रकार बघता हे ह्या कवितेत ऐकता येतील. कविता मालवणी आहे आणि कवितेचे शीर्षक आहे खूळ मोबाईलचा. ऐकूया. सगळ्यांकाच लागला खूळ मोबाईलचा. सगळ्यांकाच लागला खूळ मोबाईलचा, कोण ना ऐकना कोणाचा, नाही एक दुसऱ्याचा. सगळ्यांकाच लागला खूळ मोबाईलचा, कोण ना ऐकना कोणाचा, नाही एक दुसऱ्याचा. नाही विचार येळेचो, नाही ठिकाणाचो. म्हणजे आपण कुठे आहोत, किती वेळ झाला आहे. नाही विचार येळेचो, नाही ठिकाणाचो. माणूस झालो आज जसो गुलाम मोबाईलचो. माणूस झालो आज गुलाम जसो मोबाईलचो. बसतात उभी रावतात थंय खाली मान घालतात. बसतात उभी रावतात थंय खाली मान घालतात. मोबाईलच्या कीपॅडवर बोटा अंगठो फिरवतात. मोबाईलच्या कीपॅडवर बोटा अंगठो फिरवतात. कोण कानात इयरफोन लावून गाणं ऐकतात. कोण कानात इयरफोन लावून गाणं ऐकतात. कोण बघूचा तेव्हा गेम खेळत बसतात. कोण बघूचा तेव्हा गेम खेळत असतात. सकाळी उठल्यावर पहिलं मोबाईल बघतात अंथरुणातच. सकाळी उठल्यावर पहिलं मोबाईल बघतात, रात्री अंथरुणावर पडल्यारे मोबाईल नाही सोडणार. सकाळी उठल्यावर पहिलं मोबाईल बघतात, रात्री अंथरुणावर पडल्यारे मोबाईल नाही सोडणार. ताण, भूक, झोप, चैन सगळा विसरले आहेत. मोबाईल पुढे ताण, भूक, झोप, चैन सगळा विसरले आहेत. म्हातारे, जवान, पोरटोर सगळे खुळावले आहेत. म्हातारे, जवान, पोरटोर सगळे खुळावले आहेत. बघतील त्याचं फोटो काढतात. बघतील त्याचं फोटो काढतात, कौतुकान फेसबुक व्हॉट्सअपवर टाकतात. बघतील त्याचं फोटो काढतात, कौतुकान फेसबुक व्हॉट्सअपवर टाकतात. फालतू फोटो काय लाईक मिळवतात आणि देतात. फालतू फोटो काय लाईक मिळवतात आणि देतात. नाही कळणार त्याच्यावर एक कमेंट लिहतात. नाही कळणार जो विषय कळणार नाही कळणार त्याच्यावर एक कमेंट लिहतात. सेल्फीन तर धुमाकूळ घातलो हा. सेल्फीन तर धुमाकूळ घातलो हा. कोण खंय सेल्फी काढीत तेचो नेम नाया. कोण खंय सेल्फी काढीत तेचो नेम नाया. कड्या सुळक्यार कोण चढता सेल्फी काढूक. कड्यार सुळक्यार कोण चढता सेल्फी काढूक. कोण चढता पोलार लाईटीच्या. कोण चढता पोलार तर कोण चढता रेल्वेवर चालू. जनावरांच्या वांगडा सेल्फी गळ्यात गळू घालून घेतात. जनावरांच्या वांगडा घेतात सेल्फी गळ्यात गळू घालून. जनावरांच्या वांगडा घेतात सेल्फी गळ्यात गळू घालून. कोण तिरड्यावरच्या प्रेतावांगडा घेतात सेल्फी हसून. कोण तिरड्यावरच्या प्रेतावांगडा घेता सेल्फी हसून. सेल्फी घेताना इतके मरतात पडानजळान. सेल्फी घेताना इतके मरतात तरी नाही सुधारणार.
सेल्फी घेताना इतके मरतात तरी नाही सुधारणा होत. दुसऱ्यांचं ध्येयच नाही जणू सेल्फीसाठीच जगतो. दुसऱ्यांचा ध्येयच नाही जणू सेल्फीसाठीच जगतो. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली लाईक कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना पाठवा. तुमचे काय अनुभव असतील सेल्फीच्या बाबतीत या मोबाईलच्या बाबतीत, एखादा विचित्र अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि कोणाचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल किंवा कोण नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या अगोदरच्या चॅनलच्या कविता ऐका. आणि आता आपण परत भेटूया 5 फेब्रुवारीला मराठी कविता घेऊन. धन्यवाद.